हॅलो नमस्कार, मी महेश्वरी तुमचं सर्वांचं स्वागत करते बिंग माही या चॅनलमध्ये। आज आपण मसाला पापड बनवणार आहोत आणि तेही ढाबा स्टाईलमध्ये। याला तुम्ही जेवणात स्टार्टर म्हणून किंवा दुपारच्या वेळेत भूक लागल्यास बनवू शकता। अगदी झटपट रेसिपी आहे। चला तर मग सुरू करूया। मसाला पापड बनवण्यासाठी मी इथे बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, बारीक शेव, लाल चटणी, चाट मसाला, तुम्ही चाट मसाला ऐवजी सेंधव मीठ वापरले तरी चालेल, आणि पापड। मसाला पापड बनवण्यासाठी मी या ठिकाणी उडदाचे पापड वापरत आहे। तुम्ही मुगाचे पापड वापरले तरी चालेल। आता त्याला दोन्ही बाजूंनी तेल लावून घेणार आहे। तुम्ही तसेच भाजून घेतले तरी चालेल किंवा तळले तरी चालेल, पण असे केले तरी पापड तळल्यासारखेच लागतं। आता याला तव्यावर दोन्ही बाजूंनी भाजून घेणार आहोत। एका कापडाच्या मदतीने किंवा उलाटण्याच्या मदतीने त्याला कडेकडेने प्रेस करत सारखं परतत राहा, ज्याने पापड श्रिंक होणार नाही। आपल्याला हे पापड व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे। त्याला व्यवस्थित प्रेस करत सारखं पलटत राहा, ज्याने पापड व्यवस्थित भाजला जाईल आणि कुठेही कच्चं राहणार नाही। तुम्ही पाहू शकता की पापड व्यवस्थित भाजून झालेले आहे। आता याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि वरून लाल चटणी भुरभुरायचा आहे। त्यानंतर चाट मसालाही भुरभुरून घ्यायचा आहे। तुम्ही काळं मीठ किंवा सेंधव मीठही वापरू शकता। नंतर कांदा घालायचा आहे। कांदा तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं कमी जास्त घालू शकता। नंतर टोमॅटोही घालायचा आहे आणि वरून कोथिंबीर व बारीक शेव घालायचा आहे आणि वरून परत लाल चटणी आणि चाट मसाला घालायचा आहे। तर आपला मसाला पापड बनवून तयार आहे। तुम्ही बघू शकता की मसाला पापड किती टेम्पटिंग वाटत आहे। तुम्ही ही मसाला पापड तुमच्या घरी एकदा नक्की करून पहा आणि आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच एका छान अशा नवीन रेसिपीत। तोपर्यंत नमस्कार।